झालो तो पार्सेकर पर्रीकर भाजप सरकार या सरकारांनी जो अन्याय केला त्या अन्यायाबद्दल त्या सरकारचा निषेध करणारा ठराव पास झाला आणि 26 जानेवारीपर्यंत या सरकारात हो निधीचो प्रश्न अनुदानाचो प्रश्न सोडवचो आणि आमचे इतर ज्यो मागण्या आसात संस्थेच्या संदर्भात त्यो दिवच्यो असो ठराव दुसरो केल्लो आसा। तिसऱ्या ठरावा अन्वये संघर्ष समितीची स्थापना झाली। मांद्रे कॉलेज अन्याय निवारण संघर्ष समिती या समितीचे मुख्य प्रवर्तक म्हणून ताणी माझी निवड केल्ली आसा आणि इतर सगळे पदाधिकारी जे आता या व्यासपीठाचेर आसल्याक आसात ते सगळे तिचे सदस्य आसात ते निमंत्रक आणि प्रवर्तक किंवा सभासद आसात। या संघर्ष समितीतर्फे पहिली निषेध सभा मांद्र्यांत जातली याच वर्साच्या 20 तारखे दिसा मदला माज येथे ज्या जाग्यार महाकाळ देवस्थान आसा त्या देवस्थानाकडे ही बैठक जातली, ही जाहीर सभा जातली आणि या जाहीर सभेत जास्तीत जास्त लोक उपस्थित असतले त्याच्या समोर आम्ही हो विषय मांडटले। 26 जानेवारीपर्यंत जर आमकां ही परवानगी ना मेळ्ळी तर हो कार्यक्रम आम्ही फुडें व्हरतले, संपूर्ण मांद्रे मतदारसंघात व्हरतले, घरोघर व्हरतले, मदत मेळोवसाठी झोळी फिरयतले आणि प्रत्येक घरांतलो निदान एक माणूस तरी ह्या संस्थेचो सदस्य जातलो यासाठी आमचो प्रयत्न आसतलो।